4,000चा आहे हा पापलेट कापरी एकदम ताजी फडफडीत बापरे ह्याच्या हाताच्या बाहेर गेला आणि माझ्या पण हाताच्या बाहेर गेलेला आता शिजली आहे आता चला चला तयारी आता जेवची नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत तर मंडळी आज रविवार तर म्हावरा आडूक जाते मी आता आणि त्या जाणार आहे वेस्ट का जात आहे विष्णुनगर पोलीस स्टेशन त्याच्या समोरच फिश मार्केट हा मोठा तर आज मी थंय जाते फर्स्ट टाइम तर बघू काय भेटतात काय आणू आज पापलेट आता म्हावराच म्हणतात ते का ते पापलेट आणू सांगतात तर बघू चांगला पापलेट भेटला तर पापलेट आणताय आणि काल आम्ही व्हिडिओ टाकला होता आमचा युट्यूबचा पहिला पेमेंट दिला म्हणून तर लय जणांनी आमका अभिनंदन आमचा केल्याने खरंच मनापासून आभार तुमच्या सर्वांचे आणि असंच प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती ठेवा तर मी जाते आता म्हावरा आडू लेट्स गो माझी लेट्स गो बाय तुम्ही नाही येता चला मीच जाते चला तर फायनली मी इलोय आता फिश मार्केटचा आतमध्ये लय मोठा फिश मार्केट तर आपण जाऊया बघूया काय हाता चला हे गोड्या पाण्याच्यात वाटतं हे आमका नको आम्ही पुढे जातो लय मोठं मार्केट आहे तर बघूया आता काय भेटतं काय मोठे मासे भेटतात काय खापरे आहात काय बघा स्वीट फॅमिली हा स्वीट फॅमिली तर सबस्क्रायबर भेटले आमचे थँक्यू असेच बघा गाव खायचं कोकण चिपळूणचे रत्नागिरी गाववाले तर बघू आता काय काय भेटतं मोठे खापरे भेटतात काय बांगडे नको आता आज मोठा हवा काय ते अरे बापरे हे काय रावस आहे हो सुरमई की मोठे खापरे आहेत एकदम ती केवढी आहे खापरी कशी आहे 4,000 बघू जरा दाखवा 4,000 बघूया तरी खाऊक नको बघू तरी बापरे किती किलोची असणार ही किती 2 किलो 4,000चा आहे हा पापलेट कापरी एकदम ताजी फडफडीत आहे 2-2.5 किलोची आहे आणि 4,000 2,000 असता तर विचार केला असता फर्स्ट टाइम मी बघितलं एवढी मोठी फर्स्ट टाइम 4,000चं पापलेट बघून मी हँग झालोय बापरे काय बोलायचा अरे अजून एक सबस्क्रायबर भेटले थँक्यू वेस्ट का पण आहात म्हणजे गाव काय तो तुमचं रत्नागिरी खेड रत्नागिरीवाले लय मासे खातात वाटतं नेहमीच खातात होय होय तुमचे व्हिडिओ बघून जास्त खातो ओके ओके थँक्यू थँक्यू असेच बघा आमचे व्हिडिओ ठीक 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 पार्टी नाही आम्हाला अरे बापरे हो देऊया पेमेंट झालं म्हणून येईल ना मोठे मासे घेऊन कोलंबीच आहे ना ही काय शिवड आहे लॉबस्टर हा छोटी लॉबस्टर आहे बापरे ब्लू कलरची हो हा लॉबस्टरच आहे बरोबर पण छोटी आहे जरा ब्ल्यू कलरची आहे ही कशी दिली किलो किती 700 रुपये किलो लॉबस्टर ही मादी आहे कशी ओळखता ही रुंद भाग मोठा असतो ना हा आणि ज्याचे डेंगे मोठे असतात तो नर आणि हे मादी हा नर आहे हा ओके मादी जवळ धरा बघूया मस्काळात हा फरक ओके मला हा एक काळा असता वाटतं काळा नाही तो रुंद असतो हा थपँड असतं बरोबर आणि हा लांबट असतो हा बरोबर आता समजला ना हा हे सर्व हे बघ हे असे नर असतात हे नर आहेत बरोबर ही मादी आहे ही बघा आणि हे रुंद तो हा ही मादी रुंद भाग मादी पापलेट हवा होता पण पापलेट 4,000 रुपये ऐकून खरंच तर मी शॉक झालोय तर आता बघूया पुढे काय भेटतं का 1,000-1,500 पर्यंत बोलता पांढरा पाणी आहे 1,200 रुपये 1,000ला देणार काय कमी नाही होणार 800 करून टाका ना 800 रुपये ठीक आहे तर या फायनली मी घेतोय ह्या बघा पांढरा पाणी आहे एकदम आणि 1,000 रुपये बोलतात मी 800 रुपये सांगते पण ऐकत नाही तर आता 1,000 रुपये दिल्याने फायनल मी घेतलंय
जास्त पण मोठा नाही आणि जास्त पण छोटा नाही. दीपालीने ऐकल्यानंतर त्यांना शॉक बसत 1000 रुपयाचं पापलेट घेतलंय का. टाळ्याची पुढे आमचे खुश होतील पण दीपाली शॉक बसत. पण एकदम फ्रेश हा पापलेट, प्रश्नच नाही पापलेट बद्दल. आणि पापलेट लय मोठी असतात. जर नाव काय तुमचं? काय? भोईर गावालेच आहेत आपले. पण आज लय खुश झाला. हे 4000चा पापलेट बघून खुश झालो. मोठे असतात. काय बोलता, ह्याच्यापेक्षा मोठे असतात पापलेट. मी म्हणतो एवढाच मोठा पापलेट असतात, लय मोठा. परत एकदा दाखवा आमच्या सबस्क्रायबरना दाखवा. हे बघा 4000चा पापलेट, बापरे लय मोठा. तर फायनली मी आता 1000 रुपयाचं पापलेट घेतलंय आणि दीपाली समाजला 1000 रुपयाचं घेतलं तर करवाजणार. आता बघूया त्याचे रिॲक्शन काय असतील ते. चला आता घरी जाऊया. ढॅन्ट ढॅन्ट फाटा पोस्टर निकला हिरो. हे घे. हिरो इतकं चाललं. काय आणलं म्हणजे बघ बाबा काय आहे आता. हा त्यांका फळं आणलंय ती. ऍपल घ्यावं तुमका. काय आणलंय तर बघ बाबा. मी घाबरलोय. मग दीपाली बघता बाबा काय आणले आता. बघूया केवढ्या मोठ्यात का छोट्या. फ्रेश आहे ना. फ्रेश म्हणजे एकदम फ्रेश बघून आणलंय. हाता एवढा दीपालीच्या हातापेक्षा मोठे होते. पैसे किती? पैसे बाबा 1000 रुपये. अरे पण ताजा फडफडीत हा. मी ते का 800 का मागत होते. नाही देऊकता यार. हद मोठी ताजा फडफडीत व्हाईट आहे का. बापरे ह्याच्या हाताच्या बाहेर गेला. आणि माझ्या पण हाताच्या बाहेर गेलेला होता बाबा. लय महाग पडला आता पण लय फ्रेश हा म्हणून मी घेतलंय. मला लय फ्रेश वाटला आता. पैसे किती? गुलाब कशा 1000 रुपयाचं पापलेट आणलंय म्हणून. नाही एकान कमेंट केलं नव्हती युट्यूबचा पेमेंट दिला काय खापरी घेऊन जा म्हणता. मग आज घेऊन येलंय मी. हो म्हणून आणलंय मी. आणि मी ते का सांगितलं कमेंट मध्ये सांगितलं होतं युट्यूबचा पेमेंट होत तेव्हा खापरी घेऊन येईल मी 1000 रुपयाचा. आज पार्टी आहे आमची. छपडी पण मोठी आणि पांढरा फटफटीत हा बघ ना फ्रेश एकदम. म्हणून महाग दिल्या तिने. कशा पापलेट आणले म्हणून काय ह्याच्यासाठी युट्यूबचे पेमेंट दिला म्हणून दोघांसाठी. हे खुश ना ज्या भावी. हा फ्रुट्स खाऊया आधी भूक लागल्या माका. पप्पाही आणलाय बाबा. हे काय ऍपल आहे ना बारक्या पोरांक माझ्या. पप्पाही पाहिजे. हा हे बाबा काय तर नीट टाक मीठ. महागायच्या मासे आहेत बाबा. काय एका टाकूक जमता. हे मीठ लावू पण हेंकाच दे गो बजून नाव. तुम्हीच बनवा आता मासे. दीपालीने हाय मीठ लावून ठेवल्या ना 15-20 मिनिटासाठी पापलेट. आणि हाय मिरच्या फुगत घालता. कसल्या मिरच्या आहेत? बेडगी मिरची आणि धणे. संकेश्वरी पण चालतं. संकेश्वरी मिरची आणि बेडकी मिरची. पण ही खायची आपली आमची बेडकी मिरची ही फुगत घातली ना. आणि प्रॉपर काय ते रेसिपी दाखव. लोक विचारत राहतात रेसिपी दाखवा रेसिपी दाखवा. ठीक आहे बेडगी मिरची आणि धणे. हा हे फुगत घ्यायचे. थोडी बेडगी मिरची घ्यायची आणि हे गरम पाण्यात फुगत घालायचे म्हणजे चांगले. म्हणजे बेगिना फुगता. थंड पाण्यात जरा वेळ लागत म्हणून गरम पाणी टाकायचं. ओके ओके. आणि मग तो ऑरेंज कलर येतो तो आमटे का चांगलो. हा त्याच्यामुळे येतो. ओके चला तोपर्यंत आपण फ्रुट्स खाऊया. हे काय कापू पहिला सफरचंद कापू काय पपई. दीपाली 4000चं पापलेट बघलं असतं ना मॅड झालं असतं तू. माका नको तर 4000चं पापलेट. 1000 रुपयाचा ऐकूनच शॉक लागलो. अरे घेणारे हत्त. अरे मस्त आहे बघ. गावातल्या सारखं व्ह्यू काय गावलो.
याच्याकडे त्या भैयाकडे घेतले मस्त पपई माका आता घेऊचा 4,000 4,000चा काय पगार झाल्यावर घेते अरे नाही हो, नाही 4,000चा नाही परवडूचा पगार झालो काय झालं तरी नाही परवडायचं आमका युट्यूबचं पेमेंट जास्त दिला तर घे मांजरा काय या खाणारा काय तर मांजरा काय मासे हवे तर बघता आहेस ते का काटे घालते आता मी खाते आता झालं तुमचा माका नाही म्हणायचं मी खाते आता माका बघा पप्पा खाऊ देऊ कलकलले होते तेवढं दाम मासे घेऊन येते ना अरे वेस्ट काय गेलं होतं मी होय काय मासे नाही आज काय नाही एवढं वेस्ट नाही काय झालं काय त्यांचं आज वेस्ट काय गेलं त्याला रिक्षानच गेलाय पण तरी पण मोठा आता धणे आणि मिरच्या मिक्सरला लावतोय एकत्र केलं हा किती मिनिटं 15 मिनिटं फुगत ठेवल्या नव्हतं ना गरम पाण्यात हा आता मिक्सर लागेल आता एकदम बारीक पेस्ट करून जर मी बंद करते मिक्सरचा आवाज आमच्या लय आता दुसरा पेमेंट दिला का आधी मिक्सर घेऊचा हो बाबा पहिला पेमेंट टाक नाही दुसरा पेमेंट दिला आधी मिक्सर घे लय आवाज येतात त्याचो बाबा कांटाळे बसत अरे अक्षरशः लाल बूंद अगदी लाल बुंद ही लाल त्याच्या खोबरा घातला काय मग ऑरेंज कलर हा ऑरेंज कलर होता मग तो लाल भडक केला ना दीपाली तुला लाल सलामा जबरदस्त हा आता झाल्यानंतर आता काय करणार तर सांग आणि याच्यात कांदो घालूचा खोबरा आणि कांदे आणि पुन्हा एकदा लावूचा कांदो आणि ओला खोबरा डॅन्टेड मस्तपैकी आता आहे मिरच्यां वाटून रेडी झालेला आणि होऊ दे आता सार आणि फ्राय ओके चाला मिरच्या ना हा मिरच्यां वाटून घेतलेली आहे वाटलेल्या मी फोडणी नाही घालणार कारण समुद्रातल्या माशांका आम्ही फोडणी नाही घाललो खाड्यातल्या माशांका फोडणी घालतो कांद्याची ओके मी आता टोपर ओततो म्हणजे आता ह्याच्यात मासे टाकणार हा उखाळीले काय हा ओके उकाळीले काय मासे सोडणार बस झाला मग एवढा सिंपल आहे आणि कोकमा घालूची होती का कोकमा ठेवले काढून हा हे दिसली कोकमा आणि कोकमा आणि मीठ घालूचं कोकमा ती पण टाकून घेतली हे का वाटे काढतं की काय हो 2 वाटे करतोय डोका शेपटे आमटे घालतं बाकीचे फ्राय करतं डोका शेपटे आमटेत हा ओके आणि मोठे मोठे हे फ्राय साठी ठेवता तो पोटावायला माका देणार वाटतं चौघांका 4 फ्राय साठी ठेवलेले आहेत आणि हे हाय किती आहेत म्हणजे 100 रुपयाचा एक झालं वाटतं तो तुकडो फ्रायच्या माशांसाठी आगुळ लावता कोकमाचा आगुळ तो उखाळी येईल आई बघा हा उखाळो इलो बाबा आणि मासे सोड आता याच्यात एक एक करून सोडते मासे आता मासे टाकल्या ना सारात अरे ढवळ येते का गदळ येते का चांगला जाळ आमटी असली की चांगलं हा मस्तच वाटतं लाल लाल भडक ऑरेंज कलर तर मस्तपैकी सार मिक्स करून हय ठेवल्या ना आता ह्या शिजात हा आणि हय आता फ्रायची तयारी दीपाली करून घेतल्या ना पीठ आणि मसालो हा त्यांनी मिक्स करून आता मिक्स करून लावचा आता फ्राय करू पार्टी आज पार्टी यावा पार्टी हे आणि मी 4,000चं पापलेट केव्हा आणणार माहित आहे का कधी आणणार गोल्डन बटन आल्यावर सिल्वर सॉरी सिल्वर गोल्डन काय आमका येणार नाही सिल्वर येणार आमका येणार आज नाही उद्या येत तेव्हा मी तो 4,000चा पापलेट आणणार गाईज लक्षात ठेवा मी बोललोय आणि आठवण पण करून द्या हा आठवण करून द्यावा माका विसरलंय तर कारण विसरान पण 4,000चा आला का माका तर मनात बसला माझ्या तर मनात बसला तर कधी पोटात बसवणार असा झालेला हाय उकाळे इलेले कड इलो कड माका पण इलो कड ते 4,000चा पापलेट खाऊ दाखव बघू शेपटी ही काय केवढी मोठी शेपटी आहे ती बघा हा मस्त शिजली आता चला तयारी आता जेवची त्यांना सांगा सगळं आव नका खायचं सांगते गेलेली ते टीव्हीत गेलेले
हे चला आवरा काय तर तू टीव्ही बघतं का अभ्यास करतं काय तर सांग. दोघं नाही करा एकच करायचं काय तर टीव्ही दोघं करतात. तर आमची जेवण कार्य आहे ताटा घेऊन बसलेली आहेत आणि वाट बघतात कधी मासे येतात ते. कोणाला मला पोटावाले नाही नाही भावी आणि जियाने आज पोटावले खायचे. तर आता दीपाली हाय वाटणे करता कोणाच्या वाट्या खायचो येत छोटो मोठो तो आता कळात. 4 तुकडे आहात एक छोटा तो बारक्या पोराक देवा. अये बघ बघ काय कानात सांगता त्या कानात काहीतरी सांगता. खुनवा खुनवी चालू हा. मी सांगते ह्यो माका हो ह्यो दीपालिक ह्यो भाविक आणि ह्यो जिया का चौघांक 4 साईजचे आहात. जिया तुका 8. आता बघूया दीपाली खायचा वाटतं आता. बापरे ह्यो पोटा वयलो मोठो आहे ना तो. आणि ह्यो पापलेट हाणल्याबद्दल मोठो तुकडो आत तुमका छोटूसा मम्मी का तो नाही अजून एक हात आहे आत. मंडळी आहे आम्ही जेवतो मस्तपैकी एक एक तुकडो इलो आणि सारातलो पण एक एक येणार हा वाट्या का. हा साऱ्यातल्या शेपटी हा शेपटी खाणाऱ्या माणसाक शेपटी देवा. तेका डोका हा काय तेका डोका तेका दे आधी खायची तरी त्याचा जीव शांत कर. ते काय तो खायता पापलेट आता बाबा त्या सारातलाच मजा येत. कसा झाला पापलेट कसा. पापलेट एक नंबर हा ताजा फडफडीत फडशा पाडायला सुरुवात केलंय आणि डोक्याकडचा पण एकदम भारी लागतं बघा. आज डोका हा बघ एवढा आता मोठा डोक्यात मास जास्त त्याच्या डोक्यात. जो भावीने सुरुवात काय. अरे जिया काय करता ए मांजर वाट बघता तुझा जियाचा तुकडो केदो मोठो हा. असा वाटतं नुसता खात राहायचा. सार पण टेस्टी लागतं एकदम. बापरे तुम्ही पण बनवून बघा असं सार मस्त लागत. दीपालीने मस्तपैकी रेसिपी दाखवल्या. जिया खा कसा पापलेट आवडला. मांजर तुला बघना हय बघता मांजर तुझा मांजराक बाजूक ठेवला ना बरोबर. मासे खायत दिला त्याला एवढा बार एवढेशे मासे पण दिलं म्हणजे मासे खाणारा एक गिरायक वाढला आता. ऐसर एक तर मासे पुरणार नाही आमका आणि आणखी या गिरायक वाढला मासे खाऊ का. विचारता खरा मांजर मागत होता मी त्याला ता दिलं गिफ्ट केव्हा होता त्याला वाढदिवसा खरा मांजर पण ठेवणार काय घरात आणि त्याला बघणार कोण दिवसभर. तुम्ही बंद करून फिरशाल बाहेर. तुम्ही व्हिडिओ बनव त्याला वाद घाला लागायचं त्याचे हाल बिचारायचे. भात वाढ बाबा भात संपलो पण. अरे बापरे बोलता बोलता केव्हा राहिलास. वाढतंय 2 डबे राहिलेले आहेत काय काळजी करू नका जेवा. चला तुम्ही पण यावा जेव का सरायला आणि मासे बोलायलाच नाही आज जेव घेवा पार्टी करू का. तर आता आमचा पहिला राऊंड संपला दुसरा राऊंड चालू झाला. दुसरा टाइम आता भात घेतलाय मी आणि आमच्या साराची रेसिपी दीपालीची कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि जेव घेवा पापलेट खाऊ घेवा 1000 रुपयाचा. आज पार्टी आहे आमची. येवा जेव आणि येवा कोकण आपला कसा मासे खाऊ घेवा ताजे फडफडी. आणि मी आता खातोय मस्तपैकी सारातलो तुकडो खातोय आता. ओ त्यांका बोलवा आणि संपवा आता व्हिडिओ. काय खातच बसलास वाटतात. मी विसरलास माझा जेवचा माझी वाट बघतात हे सर. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा
थांबा जरा, परत एकदा बोलतोय. पापलेट आवडला तर नाही, सॉरी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.